नमस्कार, द मम्माज किचन रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत साधी, सोपी आणि खूपच चविष्ट गिलकीची भाजी। ही भाजी खूप पटकन तयार होते आणि रोजच्या जेवणासाठी अगदी परफेक्ट आहे। तर चला सुरू करूया। यासाठी आपल्याला लागणार आहे 3 गिलके, 1 वाटी चिरलेला कांदा, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, थोडी कोथिंबीर, मीठ, हळद आणि तेल। सर्वात आधी गिलके स्वच्छ धुवून घ्या। आता त्याचे गोल आकारात मध्यम जाडीचे काप करून घ्या। गिलके ताजे असतील तर भाजी अजून छान लागते। आता मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि थोडी कोथिंबीर घाला। हे सगळं बारीक वाटून घ्या। हा मसाला आपल्या भाजीत खूप छान चव आणतो। कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करा। त्यात कापलेले गिलके घालून हलकं परतून घ्या। आता झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटे शिजवून घ्या। गिलक्यांना छान पाणी सुटेल आणि ते मऊ होतील। शिजल्यावर गिलके बाजूला काढून ठेवा। त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घाला। तेल गरम झाल्यावर त्यात चिरलेले कांदे घाला। कांदा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्या। आता शेंगदाणे घाला। मी इथे भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, तुम्ही साधेही वापरू शकता। शेंगदाणे तेलात छान परतून घ्या। यानंतर आपण तयार केलेला मिरची लसूण मसाला घाला। तो छान परतून शिजू द्या। आता यामध्ये चवीनुसार मीठ घाला। 1 चम्मच हळद घाला। आता शिजवलेले गिलके मसाल्यात घाला। सगळं नीट मिक्स करून घ्या, म्हणजे मसाला गिलक्याला छान लागेल। 2 मिनिट झाकण ठेवून वाफ येऊ द्या। आपण हिरवी मिरची वापरली आहे, त्यामुळे लाल तिखट घालायची गरज नाही, पण जर तुम्हाला तिखट भाजी आवडत असेल तर लाल तिखट वापरू शकता। भाजीला छान वाफ आली की आपली स्वादिष्ट गिलक्याची भाजी तयार आहे। ही भाजी गरमागरम पोळी किंवा भाकरीसोबत सर्व करा। नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका। पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत।